महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब नमस्कार। महाराष्ट्रामध्ये वनवन भटकंती करून संस्कार आणि संस्कृती टिकवणारा भटका समाज बोलतोय साहेब। राज्यात कोरोनाने थैमान घातले, सरकार मायबाप आपण त्याच्यावर लॉकडाऊन लावला, कडक लॉकडाऊन। मात्र या लॉकडाऊनच्या काळात भटक्याविमुक्त जाती जमाती समाज बांधव मोठ्या प्रमाणावर हुरपला आणि करपला गेला साहेब। होय, भटक्याविमुक्तांना कोणतेही व्यवसाय नाही, हातावर पोट आहे, भिक्षा मागून कशी तरी पोटाची खळगी भरणारा समाज आहे साहेब। त्यात भविष्यकार जोशी, नंदीचा खेळ दाखवणारा वासुदेव समाज, हा समाज गावोगावी जाऊन भिक्षा मागणारे व इतर सर्व भटकंती करणाऱ्या समाजावर सध्या उपासमारीची वेळ येत आहे साहेब। होय, माणसं तर उपासपोटी मरतच आहे, पण नंदीचा खेळ दाखवणारा नंदीही आज उपाशी मरत आहे साहेब। तरी मुख्यमंत्री साहेबांनी दखल घेऊन भटक्याविमुक्त समाजाला उदरनिर्वाह करण्यासाठी प्रत्येकी 5,000 रुपये महिना द्यावा, तसेच त्यांची आर्थिक पिळवणूक होऊ नये ह्याची दखल घ्यावी साहेब।